initiative for the upcoming December 2025 ZP elections. Manifesto corner meetings in every single ZP constituency of Goa. Going board जे जाग्यांनी ZP constituency आहे, ZP आहे, ते जाग्यांनी आम्ही वचोन लोकांकडेन बसून लोकांकडे कॉर्नर मीटिंग करून ओ मॅनिफेस्टो तयार करपाचो आमगेलो प्रयत्न जावन आहा. हे मिटिंगेंतल्यान आम्ही ग्रासरूट लेवल लोकांकडे पावतले आणि लोकांकडे तेंगेले विचार आणि तेंगेले जे गोष्ट इश्यूज आहे ते आम्ही हे मॅनिफेस्टोन लोकली आम्ही घातले. हो जावन आमगेलो 8 पॉइंट इनिशिएटिव्ह, 8 पॉइंट अजेंडा इनिशिएटिव्ह टू अचीव द मॅनिफेस्टो मीटिंग. आणि पयलो म्हणटाय तो पीपल एट द ग्रासरूट लेवलार आम्ही वचोन मेळपाचे, तेंचे बरे आम्ही जाण जावपाचे की हुंच नाल्ला झेडपीन बांदपा जायो, हुंय पेवर्स घालपा जाय, हुंच देवळां आम्ही काम करपाक गरज आहा, हुंच इगोजी, हुंच मस्जिदां केसोले जाग्यांनी लोकांक आज झेडपीचो फंडाचो गरज आहा. हे आम्ही तेंका वचोन भासाभास करतले. तेज भायर तेंका कितें वायट दिसलां हे सरकारा वरवीं, कित इश्यूज आय हेय आम्ही तेंकडे बरोवन घेतले. दिस इज द फर्स्ट पॉइंट. सेकंड पॉइंट, द कोर मेसेज इज पीपल आर द हायेस्ट ऑथॉरिटी. गोंयकार जो आहा तो गोंयकार जावन आहा सुप्रीम, आणि गोंयकार सुप्रीम म्हणटरी ते सुप्रीम गोंयकारा बरे वचोन आम्ही तेंचे बरे चर्चा करून आम्ही तेंचे बरे वचोन मॅनिफेस्टो बांदपाची गरज आहा, मॅनिफेस्टो बिल्डअप करपाची गरज आहा. सो आज देखून राजकारणान कोण लोकां बरे वचोन मॅनिफेस्टो केलो नाही. मॅनिफेस्टो म्हणटाय ते एसी वचोन मॅनिफेस्टो केल्ले आहे. सो दिस इज द फर्स्ट टाइम in the history of Goa, Aam Aadmi Party is launching this, and I think no other political party has started this setup.